विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज दुपारी केमिस्ट्रीचा पेपर मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे आणि मी प्लॅनिंग काय केलं आहे बघा की केमिस्ट्री पेपर 20 तारखेला आहे, बरोबर आहे। 20 तारखेला पेपर झाल्यानंतर ठीक आहे, तुम्हाला मी 8 दिवसाचा वेळ देतोय, करेक्ट 8 दिवस, आणि 29 तारखेला मी फिजिक्सचा पेपर घेणार आहे। ओके, ऑलमोस्ट 16 टॉपिक आहेत, रोज 2 टॉपिक करूया आपण, रोज 2 टॉपिक घेऊया आपण। मी तुम्हाला काय हेल्प करेन, ऑलमोस्ट सगळ्या टॉपिकचे IMP क्वेश्चन्स दिलेत, जे 1-2 काय राहिले असतील ते पण या दिवसात कव्हर होतील, म्हणजे तुम्हाला थेअरी क्वेश्चन्स सगळे मिळतील। ओके, प्लस मी फॉर्म्युला सुद्धा फिनिश करेन। फॉर्म्युला सिरीज आपण सुरू केली होती ना, ती या 8 दिवसात मला फिनिश करायला सोपे जाईल। रोज 1-2 टॉपिकचे मी फॉर्म्युला एक्सप्लेन करेन, त्याच्यावरती बोर्डला कसे न्यूमेरिकल आले होते हे एक्सप्लेन करेन, फॉर्म्युले कुठले इम्पॉर्टंट आहेत ते तुम्हाला मिळतील। माझं काय म्हणणं आहे, एक लिस्ट तयार होईल, मग तुम्हाला रोज रिव्हिजन करायला बरं पडेल आणि शेवटी बोर्डची तयारी परफेक्ट होणारच ना। मग 29 तारखेपर्यंत फिजिक्स कंप्लीट होणार, गॅरंटीने लक्षात घ्या। ओके, यात खंड पडणार नाही। 21 तारखेपासून मला 1 दिवस वेळ हवाय, लक्षात घ्या, म्हणजे आज मला व्हिडिओ लेक्चर्स पण अपलोड करायला जमणार नाही आहेत। ओके, पण उद्यापासून फिजिक्स मी स्टार्ट करतोय। असं का तुम्हाला माहित आहे, आज लास्ट डे आहे। मला अजून आठवते कालचा दिवस, काल एक फोन थांबला की लगेच दुसरा फोन असायचा, म्हणजे सेकंदात दुसरा कॉल, म्हणजे हा होल्डवर आला की तो आलाय, असे फोन कॉल रिसिव्ह केलेत। मी एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला बाळांनो, की ज्यांना क्रॅश कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे, आज पण हजारो कॉल येणार मला माहिती आहे बाळांनो, एवढे कॉल घेणं रिसिव्ह करणं शक्य होत नाही। प्लीज मी काय म्हणतोय, मी एक व्हिडिओ तयार केला आहे ज्यात क्रॅश कोर्स डिटेल मी एक्सप्लेन केलाय, कसं करणार आहे, कसं घेणार आहे, तो बघा। ओके, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो बघाच। 9व्या मिनिटापासून मी पूर्ण क्रॅश कोर्स एक्सप्लेन केलाय कसं घेणार आहे ते। ओके, त्याच्यानंतर तुम्ही यापैकी कुठल्याही एका नंबरवर मेसेज करा, अकाउंट डिटेल्स मागून घ्या। फी बद्दल पण मी त्या व्हिडिओत सांगितले, पुन्हा डिक्लेअर करतो। जर एकच ग्रुप असेल PCM किंवा PCB, आम्ही 3300 फी ठेवले। एवढी फी एकदम भरणं शक्य होणार नाहीये, त्यामुळे 1500 आत्ता भरायचे आहेत, बोर्ड नंतर उरलेले। जर दोन्ही ग्रुप असतील तर 3600 फी आहे, त्यातली निम्मे आत्ता निम्मे नंतर भरायचे। ओके, मग हे तुम्हाला डिटेल मी सांगितले, आता भरायचे कशी ते पण सांगितले। तुम्ही आम्हाला यापैकी कुठल्याही एका नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा की अकाउंट डिटेल्स पाठवा, म्हणून आम्ही पाठवून देतो। डोळे झाकून विश्वास ठेवा क्रॅश कोर्सवर, आणि मला तुमचा सपोर्ट आहे, मला कालच जाणवलंय। कालच्या व्हिडिओला तुम्ही जो सपोर्ट दिलाय ना कमेंट सेक्शन मध्ये, मी तर थोडंसं नर्वस होतो, लक्षात घ्या, काही गोष्टींमुळे, ते सोडून द्या, विचारायला नको, पण तुमचा सपोर्ट आहे। आणि एक लक्षात घ्या, सगळेच क्रॅश कोर्सला येणार आहेत का? पॉसिबलच नाही आहेत, पॉसिबलच नाही आहे, लक्षात घ्या। ओके, कारण ऑलरेडी काहींचे वेगळे कोर्सेस आहेत की ते आपल्यापेक्षाही बेस्ट आहेत, लक्षात घ्या, किंवा काही जणचे ऑलरेडी ऑफलाईन क्लासेस असतील, मग काहींना असं वाटत असेल की शक्य नाही आहे एवढं 2 करणं, पण त्याच्यासाठी मी युट्यूबवर आहेच ना। ओके, क्रॅश कोर्स माझं तत्व आहे, मी आतापर्यंत फ्री काय प्रोव्हाइड केले नाही, पण जे प्रोव्हाइड केले ते कमी फी मध्ये केले। ओके, जे दिले ते 100% दिले। मग क्रॅश कोर्सला मी जे प्रोव्हाइड करणार आहे ते बेस्टच असणार आहे। ओके, एक सांगू तुम्हाला मी, तुमचं कॉन्फिडन्स वाढवायचं आहे, आणि हे सकाळचं रोजचं लेक्चर आहे ना, हे त्यासाठीच असतं, लक्षात घ्या। एक नवीन मुलांना मला सांगायचं आहे, हे सबस्क्रायबर वाढवायसाठी बडबड नाही चालली बरं का। हे 7ला म्हणजे इनफॉर्मल एक 2-3 मिनिटं आपल्या गप्पा होताच, काय करायचं वगैरे सगळं मी तुम्हाला सांगा। आज केमिस्ट्री करणार आहे दिवसभर तुम्ही, संध्याकाळी तुम्हाला पेपर मी प्रोव्हाइड करतो। काय करा, डेफिनेशन, डायग्राम, लॉज, डिस्टिंग्विश आणि न्यूमेरिकल। ओके, रिॲक्शन्स कुठल्या करणार, अल्कोहोल आणि फिनॉलच्या, डेरिव्हेशन्स 4-5 तर डेरिव्हेशन्स आहेत, करा ना, बघा पेपर सगळं तेच दिसेल तुम्हाला, लक्षात घ्या। ओके, आता मला एक आनंदाने एक गोष्ट सांगायची बरं का, काल जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केले, 2च केले, लक्षात घ्या, ॲडमिशन प्रोसेसमुळेच म्हणूया आपण, पण मी तुम्हाला सांगू का, योशित तापर आपला टॉपर होता, लक्षात घ्या, COP मध्ये आहे, पुण्यावरून मला भेटायला सुद्धा साताऱ्यात आला होता, लक्षात घ्या, आणि अतिशय छान भेट होती तो। ओके, भेट होती ती म्हणूया आपण। काल मी बघितलं की योशित प्रत्येक मुलाला जेवढं जमेल तेवढं तो गायडन्स करत होता, म्हणजे मुलांचे कॉमेंट्स होते, मी रिप्लाय देऊ शकत नव्हतो, योशितनं रिप्लाय दिले। ओके, मग ते JEE संदर्भात असतील, मग CBSEच्या स्टुडंटचे काही क्युरीज होत्या, मला खूप छान वाटलं, लक्षात घ्या। म्हणजे मी तुम्हाला सांगू का, आपल्याला एक परिवारच क्रिएट करायचं आहे। ओके, माझी एक रिक्वेस्ट आहे, ज्यांना ह्या गोष्टी आवडत नाहीत ना, त्यांनी अनसबस्क्राईब करा बाळांनो, कशाला मग येता इकडं, असा माझा सरळ प्रश्न आहे, बरोबर सांगा बघू बाळांनो। ओके, आणि माझ्याकडे या जेव्हा माझा जुना स्टुडंट माझ्याकडे आला परवा, तो दिवस माझ्यासाठी अतिशय आनंदाचा होता, कारण मला माहिती आहे 2 लाख रुपये भरून पण त्याचं नुकसान झालं होतं, पण मी या 2 महिन्यात ते कव्हर करून दाखवतो।
ह्याच्या अगोदर पण तसं झालेलं होतं. ओके, म्हणजे तुम्हाला मी सांगू का, माझे एक स्टुडंट होते. ओके, 10वीपर्यंत ते आमच्याकडे होते. साहजिक आहे रे, 10वीला खूप चांगले मार्क पडले की पालकांना पण वाटतं ना IIT. अशीच अकॅडमीला गेले होते म्हणूया आपण. आणि मी तुम्हाला सांगू का, शेवटच्या 2 महिन्यात परत ते माझ्याकडे आले आणि CETला खूप चांगला रिझल्ट लागला. इवन JEEचा पण स्कोर चांगलाच होता. ओके, आणि इवन ही सांगू का, स्टुडंट आज देखील मला भेटायला येतात. साताऱ्यातलेच आहेत, लक्षात घ्या. खूप छान वाटतं ना, बघवत नाही एखाद्याचं नुकसान होतंय, दिसतंय. ओके, मग अशा वेळेस मी आहेच. ओके, मग माझं म्हणणं काय, मी काम चांगलं करतोय. ओके, काल क्रॅश कोर्सच्या ॲडमिशनच्या वेळेस एकानं काय सांगितलं माहिती आहे का, की तुमचे गेल्या वर्षीच्या रिझल्टचा फोटो पाठवा. हां, तेव्हा माझ्या लक्षात आलं, ऑलमोस्ट प्रत्येक क्लासवाले रिझल्टचे बॅनर तयार करतात. ओके, त्या टॉपर्सचे फोटो असतात, लक्षात घ्या. पण मी तसं कधीच करत नाही. मी सांगू पण शकत नाही COEPत क्लासची किती मुलं आहेत. एवढी मुलं आहेत, त्यातली बरीचशी मुलं अशी आहेत की ज्यांच्याशी माझं अजून बोलणं पण झालं नसेल, पण ती क्रॅश कोर्सला होते, त्यांना क्रॅश कोर्सचा फायदा झालेला होता. ओके, त्यामुळं अशा गोष्टी मी हे करत नाही आहे. पण आता खूप बोलणं झालं, लक्षात घ्या. पुन्हा एकदा फायनली सांगतो, आठवड्यात फिजिक्स संपवायचं आहे आपल्याला, 8-10 दिवसात. मला सपोर्ट तुमचा हवा आहे. मी जे सांगेल ते तुम्ही ते कंप्लीट करायचं. ओके, बोर्ड नाही, इव्हन CETची पण तयारी होऊन जाईल. ओके, नेक्स्ट नंबर्स दिलेत. कुठल्याही एका नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा की डिटेल्स पाठवा म्हणून. प्रत्येकाशी बोलणं शक्य होणार नाही. ठीक आहे, चला बोलू पण आम्ही. ओके, काही क्युरी असतील, काही पालकांना आमच्याशी बोलायचं असतं. कशासाठी माहिती आहे का बाळांनो, त्यांना धन्यवाद म्हणायचं असतं की तुम्ही फार छान शिकवताय. मी तुम्हाला खरं सांगू का, मी फार छान शिकवतो असं नाही आहे. मी अजून माझे 12वीचे दिवस विसरलेलो नाही आहे, तो तणाव विसरलेलो नाही आहे. ती सगळं आठवते मला की काहीच समजत नाही, पुढं काय शिकवते काहीच कळत नाही आहे सर. ते शिकवतात, सगळं डोक्यावरून चाललंय. मग मी माझ्यात बदल काय केलाय शिकवण्यात, मी एखादा पॉईंट शिकवताना क्लिअरली समोरच्याला काहीच येत नाही, फ्रॉम बेसिक 0 पासून शिकवतो. मी तुम्हाला गॅरंटी देतो, क्रॅश कोर्समध्ये सुद्धा तसंच होणार आहे. ऑसिलेशन पासून स्टार्ट करणार आहे मी, ऑसिलेशन पासून. पण एक एक फॉर्म्युला एक्सप्लेन केल्यानंतर त्याच्यावर CETला कसे क्वेश्चन्स आले होते हे जेव्हा तुम्हाला कळेल ना, काहीच अवघड वाटणार नाही. आणि मी 2020चे क्वेश्चन सॉल्व्ह केलेत, त्याच्या अगोदरचे सगळे सॉल्व्ह केलेत. मी PYQs एक वेबरी किंवा मी एक PDF 70 क्वेश्चनची PDF तयार केलेली आहे, ती मी स्वतःहून सॉल्व्ह केलेली आहे. मला एक अनुभव आला त्यातून. फक्त फॉर्म्युले पाठ करा, प्रत्येक न्यूमेरिकल जमेल. पण 10 न्यूमेरिकल, 10+ न्यूमेरिकल टफ आहेत. मग ते ॲक्च्युली व्हिडिओ लेक्चरमध्ये सोल्युशन जे ह्याच्यात मी सोडून दिलेलीच आहेत. त्यामुळं एका दिवसात तो टॉपिक परफेक्ट होणार आहे. ओके, आणि तुम्ही आज दिवसभर ऑसिलेशनची थेअरी पण करा. ओके, केमिस्ट्रीचा पेपर झाल्यानंतर. ओके, मग तुमच्या सपोर्टबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. ओके, जास्तीत जास्त प्रयत्न असणार आहे माझा कुठला कॉल राहू नये घ्यायचा. तर मी तुम्हाला हिंट दिले, उचलला गेला नाही तर डायरेक्ट तुम्हाला मेसेज करा, बँक डिटेल्स पाठवा म्हणून. आता हे तिसऱ्यांदा सांगतो मी, लक्षात घ्या. आणि थांबवतो आजचं बोलणं मी. जय महाराष्ट्र आणि बेस्ट ऑफ लक.